नमस्कार, आज हमारे साथ प्रभात चित्र मंडल के महासचिव श्री संतोष पठारे जी हैं। ये सिर्फ प्रभात चित्र मंडल के महासचिव ही नहीं बल्कि बहुत सारे फिल्म फेस्टिवल्स के जूरी भी रह चुके हैं, फिल्म निरीक्षक यानी कि। और अभी हाल ही में इन्होंने नॉर्वे का दौरा किया था, जहाँ पर इन्होंने एक फिल्म फेस्टिवल में फिल्म निरीक्षक की भूमिका निभाई। तो आइए आज हम बात करते हैं प्रभात चित्र मंडल के जनरल सेक्रेटरी श्री संतोष पठारे जी से। सर, मेरा पहला सवाल है कि प्रभात चित्र मंडल या फिल्म सोसाइटी पिछले 45 सालों से कार्यरत है, इसके महासचिव होने के नाते आपने अपने कर्तव्यों को कैसे निभाया? प्रभात चित्र मंडळाची स्थापना 1968 साली झाली। चित्रपट हे कला माध्यम आहे आणि त्या कलेचं संवर्धन करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे, या भावनेतून या प्रभात चित्र मंडळाची स्थापना झाली। वी शांताराम, धायबर कुलकर्णी, विष्णुपंत दामले यांनी स्थापन केलेल्या प्रभात फिल्म कंपनीचं नाव ताजं राहावं, लोकांच्या स्मरणात राहावं म्हणून या फिल्म सोसायटीचं नाव प्रभात फिल्म प्रभात चित्र मंडळ असं ठेवण्यात आलं। आणि चित्रपट हे कला माध्यम आहे आणि जो प्रेक्षक चित्रपट पाहतो तो अभिरुची संपन्न व्हावा या भावनेतून प्रभातची निर्मिती झाली। गेली 43-44 वर्ष आम्ही लोकांना दर्जेदार चित्रपट दाखवतो आहोत। जेव्हा फिल्म सोसायटीचं काम आम्ही करतो, मी सचिव म्हणून काम करतो, माझे सहकारी इथे काम करतात, तर त्याच्यामागे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत। एक म्हणजे चित्रपटांचं प्रदर्शन करणं, त्याच्यामागची जी काही सगळी यंत्रणा आहे ती आम्ही राबवतो आणि त्याचबरोबर लोकांमध्ये, समाजामध्ये या चांगल्या चित्रपटाबद्दलची अभिरुची निर्माण होणं, त्यासाठी वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन। म्हणजे प्रभात चित्र मंडळामध्ये चांगले चित्रपट तर दाखवले जातातच, परंतु त्याचबरोबरीने चित्रपट विषयक इतर कार्यक्रम म्हणजे परिसंवाद, चर्चासत्र अशी आयोजित केली जातात। त्याचबरोबर लोकांना चित्रपटांबद्दलची माहिती व्हावी, त्याची जी अकॅडमिक बाजू आहे म्हणजे चित्रपटाचा अभ्यास करण्यासाठी जे काही माहिती लागते लोकांना, तर ती आमच्या वास्तव रूपवाणी या नावाच्या मासिकातून आम्ही देत असतो। आणि प्रभात चित्र मंडळाचं काम करताना जसं तुम्ही म्हणालात की कर्तव्य म्हणून काय काय करता, तर या चित्रपटांच्या खेळांच्या आयोजनाबरोबरच सदस्य संख्या वाढवणं, सदस्यांपर्यंत पोहोचणं, त्यांची नोंद ठेवणं ही अनेक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामं असतात। तर या चित्रपट आपल्याला सर्वांना करमणुकीचं माध्यम म्हणूनच माहिती आहे, परंतु त्या पलीकडे जाऊन चित्रपट कसा पाहावा याबद्दल लोकांना माहिती व्हावी यासाठी आम्ही काही माहितीपत्रकं काढतो, लोकांना त्याच्याबद्दलची माहिती मिळावी म्हणून चर्चासत्र करतो। तर या सगळ्या चर्चासत्रांचं आयोजन करणं हे प्रभात चित्र मंडळाचं मुख्य काम आहे आणि ते आम्ही सातत्यानं करत असतो। महिन्याला आम्ही किमान 4 ते 5 चित्रपटांचं आयोजन करतो। आता याच वर्षी भारतीय चित्रपटांना 100 वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्यानिमित्ताने आम्ही दर्जेदार भारतीय चित्रपटांचं आम्ही प्रदर्शन केलं। लोकां थोडेसे नॉस्टॅल्जिक झाले, आम्ही गाईड, देवदास सारखे जुने चित्रपट लोकांना दाखवले। त्याचप्रमाणे आता येत्या मे महिन्यात जेव्हा या शताब्दी सोहळ्याची सांगता होती, त्यावेळेला आम्ही आत्ताचे सध्याकालीन जे चित्रपट आहेत ज्यांना राष्ट्रीय पारितोषिकं मिळालेत अशा प्रकारचे चित्रपट लोकांना दाखवणार आहोत। तर अशा पद्धतीने आमचं काम चालतं। त्याचबरोबरीने प्रभात चित्र मंडळामध्ये लायब्ररी आहे, म्हणजे जे चित्रपटाचे अभ्यासक आहेत, ज्यांना अभ्यास करायचा आहे, तर त्यांना आम्ही लायब्ररीतली पुस्तकं उपलब्ध करून देतो। तर अशा विविध पातळ्यांवर प्रभात चित्र मंडळाचं काम चालू असतं। सर, मेरा दूसरा सवाल है, प्रभात चित्र मंडल के सदस्यों की संख्या 500 के आसपास है, फिर भी फिल्म देखने के लिए केवल 100 या 50 तक ही आते हैं, इसका क्या कारण है? एक तर गेल्या 50 वर्षांमध्ये चित्रपट माध्यमात अनेक बदल झाले। पूर्वी तर तुम्हाला चित्रपट पाहायचा असेल तर तुम्हाला थिएटरमध्ये जायला लागायचं। 1972 सालानंतर जेव्हा आपल्याकडे दूरदर्शन आलं, तेव्हा शनिवार रविवार दूरदर्शनवर काही चित्रपट दाखवले जाऊ लागले। त्याच्यानंतर 80 दशकात आपल्या इथे केबल टी व्ही आला, केबल टी व्हीमुळे घरात चित्रपट आला, त्याच्यानंतर VCD आल्या, VCR आले, त्याच्यामुळे लोकांना घर बसल्या चित्रपट पाहायला मिळायला लागले। आमची जी सदस्य संख्या आहे 500-600 लोक आमचे वार्षिक सभासद आहेत, परंतु होतं काय की आता प्रत्येक सिनेमा लोकांना पटकन घरातच पाहायला मिळतो, तो आर्ट सिनेमा असेल, मनोरंजन करणारा सिनेमा असेल, अर्थात जेव्हा तुम्ही घरात सिनेमा बघता तेव्हा त्याच्यात अनेक ॲड्स असतात, त्याच्यामुळे त्या चित्रपटाचा एक सलग असा तुम्ही अनुभव घेऊ शकत नाही आणि त्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन समूहात बसून तो चित्रपट पाहणं खूप गरजेचं असतं। म्हणूनच प्रभातमध्ये अजूनही 500 लोक येतात, परंतु तुम्ही जसं म्हणालात की 50-100, आमच्या खेळांना 50 ते 100 उपस्थिती असतेच असते। होतं काय की मुंबईत
तुम्ही समजा बोरिवलीत राहत असाल किंवा तुम्ही ठाण्यात राहत असाल तर तिथून आमचा शो असतात दादर माटुंगा कल्चरल सेंटर किंवा चव्हाण सेंटर, तर प्रत्येक वेळेला सभासदाला आपल्या घरून उठून 2 तासाच्या फिल्मसाठी एवढ्या लांबचा प्रवास करणं हे कधी कधी कठीण जातं. त्याच्यामुळेच सदस्य संख्या जरी 500 असली तरी त्या दिवशी पर्टिक्युलरली ज्या दिवशी तो चित्रपटाचा खेळ असेल तिथे येऊन सिनेमा बघणं हे थोडंसं लोकांना अवघड असतं. आणि म्हणून मग आम्ही त्याच्यावर उपाय म्हणून मग आम्ही काही फेस्टिवल्सचं आयोजन करतो. म्हणजे सुमारे वर्षात आम्ही 3 ते 4 परदेशी चित्रपटांचे फेस्टिवल्स करतो. वेगळ्या वेगळ्या एम्बसीज आहेत, म्हणजे हंगेरियन एम्बसी असेल, रशियन कल्चरल हाऊस आहे, इराणियन कल्चरल हाऊस आहे, अशांशी टायअप करून त्यांच्या कल्चरचे वेगळे वेगळे चित्रपट ॲट अ स्ट्रेच आम्ही दाखवतो. मग अशावेळेला लोकांची संख्या उपस्थिती जास्त असते. तर जरी संख्या 500 असली तरी आता सध्या सदस्य चित्रपटाच्या खेळाला येणं कमी होत चालले ही वस्तुस्थिती आहे, ती काय नाकारता येणार नाही. परंतु त्याच्यासाठी मुंबईची जी एकूण आपली जी रचना आहे की ट्रेन आहे, बसेस आहेत, गर्दी आहे, पुन्हा संध्याकाळी लोक 6:30 आमचे शो 6:30 असतात, तर त्या 6:30 ऑफिसमधून आपलं काम संपून सिनेमा बघायला येणं हे थोडंसं कठीण जातं. त्याच्यामुळे संख्येवर सदस्य संख्येवर थोडासा परिणाम होतोय. त्याचप्रमाणे जेव्हा विद्यार्थी आमचे काही सदस्य आहेत मग त्यांच्या अभ्यासाच्या वेळा असतात, परीक्षेचं टाइमटेबल असतं, त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक शोला येणं जमत नाही. तर त्याच्यामुळे ही संख्या प्रत्यक्ष खेळायला येणारी संख्या निश्चितच कमी झाली. मेरा अगला सवाल है सर, प्रभात चित्र मंडल की आर्थिक स्थिति के बारे में आप क्या कहेंगे, इसके सुधार के लिए आपने कौन कौन सी योजनाएं अपनाई? प्रभात चित्र मंडल यह एक कल्चरल एनजीओ है, ये एक सांस्कृतिक मूवमेंट. 1969 सत्यजित रेंनी फिल्म सोसायटी ची एक अपेक्स बॉडी तयार केली, ज्याला आपण फेडरेशन ऑफ फिल्म सोसायटीज ऑफ इंडिया हे आमची अपेक्स बॉडी आहे आणि त्याच्या अंडर आम्ही काम करतो. प्रत्येक फिल्म सोसायटी ही एक कल्चरल एनजीओ आहे आणि ह्या सगळ्या कल्चरल एनजीओज आपल्या सदस्यांनी दिलेल्या पैशांवर चालतात. आता प्रभात चित्र मंडळाचे जे मेंबर्स असतात ते स्वतः पैसे खर्च करतात. मी मेंबर आहे त्याच्यामुळे मी वार्षिक वर्गणी देऊन प्रभात चित्र मंडळाचा सदस्य होतो. आणि ही जी मूव्हमेंट आहे ही पूर्णपणे सदस्यांनी दिलेल्या पैशांवर चालते. आता तुम्हाला लक्षात येईल की मुंबईत एखाद्या थिएटर रेंटवर घेऊन सिनेमा दाखवणं हे फार खर्चिक काम आहे, तर अशा वेळेला खर्चाचा मेळ बसवणं थोडंसं कठीण होतं. पण तरीसुद्धा आम्ही दर महिन्याला 4 शो करतोच करतो आणि हे सगळं केवळ सदस्यांनी दिलेल्या पैशांवर आहे. आम्ही कोणत्याही प्रकारची स्पॉन्सरशिप आम्हाला मिळत नाही, कारण स्पॉन्सर असणं आमच्या सदस्यांकडून काही फार फायदा नाही. किंवा जरी आमचं फील्ड सिनेमाशी रिलेटेड असलं तरी त्याच्यात ग्लॅमर नाही आहे. म्हणजे आमच्या फिल्म सोसायटीच्या खेळांना सलमान खान किंवा आमिर खान येत नाहीत, तर त्याच्यामुळे लोक ग्लॅमर म्हणून फिल्म सोसायटीकडे येत नाहीत. जी लोकं येतात ती सिनेमा एक आर्ट फॉर्म आहे, तो बघायचा आहे किंवा एक वेगळा सिनेमा आपल्याला बघायचा आहे म्हणून फिल्म सोसायटीकडे येतात. आणि मग अशा वेळेला सदस्यांकडून येणारी जी जे पैसे आहेत, जे आर्थिक पाठबळ आहे, त्या आर्थिक पाठबळावर हा पूर्ण सोसायटीचा डोलारा उभा आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली आम्हाला जे पैसे येतात ते सगळे पैसे आम्ही रेग्युलर स्क्रीनिंग्ज आहेत, त्याच्यानंतर आमच्या रूपवाणीचं जे प्रिंटिंग आहे, लोकांना आम्ही सिनॉप्सिस पाठवतो, प्रोग्राम नोट पाठवतो, त्याच्यासाठी आम्ही सगळा खर्च करतो. त्याच्यामुळे डेफिनेटली फिल्म सोसायटीची जी काही आर्थिक हे आहे ती उत्तम नाही आहे, परंतु ती अगदी वाईट आहे असंही म्हणता येणार नाही. ती त्याचं गाडार सुरळीत चालू आहे. डेफिनेटली जर जास्तीत जास्त मेंबर झाले तर आम्हाला जास्त चांगले प्रोग्राम करता येतील. जर आम्हाला चांगले स्पॉन्सरच मिळाले ज्यांना आमचं काम हे महत्त्वाचं आहे, एक कल्चरली आपण लोकांना काहीतरी चांगलं देतो हे जर स्पॉन्सरर्सना कळलं तर आणि जर असे चांगले स्पॉन्सरर्स आले तर डेफिनेटली आम्हाला काही चांगल्या कार्यक्रमांचं आयोजन करता येईल. तर सध्या तरी आर्थिक परिस्थिती अशी आहे, परंतु त्यातूनही आम्ही वेगळे वेगळे नवीन उपक्रम करतो आहोत जेणेकरून जास्तीत जास्त लोक प्रभातमध्ये येतील, सदस्य बनतील, आणि जास्त सदस्य झाले तर डेफिनेटली आम्हाला जो मिळणारं आर्थिक पाठबळ आहे ते वाढेल असे आमचे प्रयत्न चालू आहेत. सर, ये मेरा आखरी सवाल है आपसे, फिल्म सोसायटी मूवमेंट में युवा वर्ग को शामिल करने के लिए आपने कौन कौन से नए कदम उठाए? आजकल का जो युवा वर्ग है, पहले तो वो बहुत सेल्फ सेंट्रिक है और मैं कहता हूँ कि ये डाउनलोडेड जनरेशन है कि वो अपने घर में ही फिल्म्स डाउनलोड करती है और देखती है. लेकिन उसमें भी एक संभावना ये है कि कौन सी फिल्म डाउनलोड करें. आपके हाथ में तो 100 फिल्में रहेगी, लेकिन उस 100 में से कौन सी अच्छी फिल्म है जो आप डाउनलोड करोगे,
तो ये जो इन्फॉर्मेशन है ये डेफिनेटली आपको फिल्म सोसाइटी एंड फिल्म फेस्टिवल से मिल सकती है। मुझे लगता है कि ये जो युवा वर्ग है उसको ग्लैमर, पहले तो वो ग्लैमर देखता है कि ऑस्कर विनिंग फिल्म्स या फिर जो बॉलीवुड में जो हाइप होती है वो फिल्में वो देखना ज़्यादा पसंद करता है, जो हम फिल्म सोसाइटी में नहीं दिखाते। हमारी ये कोशिश रहती है कि हम खुद युवा की तरफ जाएं, और इसीलिए प्रभात की तरफ से हम बहुत सारे ऐसे वर्कशॉप जिसको हम चित्रपट रसास्वाद फिल्म एप्रिसिएशन वर्कशॉप कहते हैं, जो हमारे मेंबर्स हैं, जो हमारे एग्जीक्यूटिव कमेटी के मेंबर्स हैं, मैं और मेरे बाकी के जो सहकारी हैं जो इस फील्ड में काम कर रहे हैं, हम खुद कॉलेजेस में जाते हैं, हम वहाँ के जो कल्चरल डिपार्टमेंट्स होते हैं या जो प्रोफेसर जिनको फिल्म में बहुत ज़्यादा रुचि है, ऐसे प्रोफेसर से हम मिलते हैं और हम उनके साथ मिलके एक या दो दिन का ऐसा एक वर्कशॉप ऑर्गेनाइज करते हैं। हमारी ये कोशिश रहती है कि उस कॉलेज में जो BMM के स्टूडेंट्स हैं, मास मीडिया के स्टूडेंट हैं और जो स्टूडेंट जिनको फिल्म में एज एन आर्ट फॉर्म रुचि है उनको हम बुलाते हैं, उनके सामने हम हमारा फिल्म अप्रिसिएशन वर्कशॉप करते हैं, और फिर उसमें से कुछ जो स्टूडेंट्स हैं जिनको सच में ऐसे लगता है कि हाँ बॉलीवुड से आगे भी कुछ अच्छी फिल्में हैं, तो वो डेफिनेटली वो फिर प्रभात में आते हैं, प्रभात फिल्म सोसाइटी वो ज्वाइन करते हैं, वो फेस्टिवल्स में आते हैं, उनका हमारे फिल्म सोसाइटी में सहभाग और बढ़े इसके लिए हम शॉर्ट फिल्म की कंपटीशन रखते हैं। साल में कम से कम दो बार हम जो नए स्टूडेंट्स हैं जिन्होंने अच्छी अच्छी शॉर्ट फिल्म्स बनाई है उनकी फिल्मों का हम आयोजन करते हैं, उनको हम फेलिसिटेट करते हैं, उनके बारे में हम हमारे मेंबर्स को बताते हैं, और इसकी वजह से क्या होता है कि उनको ज़्यादा एक्सपोजर मिलता है। तो इस एक्सपोजर की वजह से हम सोचते हैं कि युवा वर्ग हमारी तरफ ज़्यादा से ज़्यादा आए, लेकिन दुख की बात यह है कि जो FY/SY/TY के स्टूडेंट्स हैं जो बहुत ही अपनी पढ़ाई में जूझे हुए हैं, जो एग्ज़ाम्स देन प्रोजेक्ट्स इसके पीछे लगे हुए हैं, वो फिल्म सोसाइटी में ज़्यादा से ज़्यादा नहीं आते हैं। इसके लिए हमने एक और योजना बनाई है कि हम इंस्टीट्यूट्स को कहते हैं कि आपके अगर पास स्टूडेंट्स का ग्रुप है, अगर 20 या 25 स्टूडेंट हमारे मेंबर्स बनना चाहते हैं तो हम उनको कुछ कंसेशनल रेट में हमारे मेंबर्स बना लेते हैं। तो इस तरह के अलग अलग उपाय योजना है जो हम चाहते हैं कि युवा वर्ग ज़्यादा से ज़्यादा हमारी फिल्म सोसाइटी की तरफ आए, वो अच्छी फिल्में देखें, और जब वो ये फिल्में देखने लगेंगे तब उनको पता चलेगा कि नहीं दुनिया में बहुत अच्छी फिल्में हैं, उन्होंने अभी तक जो देखा है उसके आगे भी बहुत कुछ है। और बहुत सारे स्टूडेंट्स ऐसे हैं जो फिल्म मेकर बनना चाहते हैं, और जो फिल्म मेकर बनना चाहता है उसको डेफिनेटली अच्छी फिल्में देखना बहुत ज़रूरी है। आप ये कोई ऐसी कला नहीं है कि वो अपने आप आपके दिमाग में आ जाए, आपको बहुत कुछ देखना पड़ेगा, आपको उसकी पढ़ाई करनी पड़ेगी, आपको उसके टेक्निक के बारे में सीखना पड़ेगा। तो ये टेक्निक सीखने से पहले भी एक अच्छी फिल्म देखनी पड़ेगी जिससे जो आपको बहुत कुछ सिखाएगी। तो हम ये चाहते हैं कि ये बच्चे अब हमारी फिल्म सोसाइटी में आए, हम जो स्क्रीनिंग करते हैं वो स्क्रीनिंग के वो फिल्में देखें, हमारे साथ डिस्कस करें, फिल्म का जो उनका नॉलेज है वो बढ़ाए। तो इस तरह का जो उपाय योजना है हम अपने फिल्म सोसाइटी की तरफ से करते हैं। बहुत बहुत धन्यवाद सर। तो मैं एक आखिरी आभार व्यक्त करना चाहूँगा संतोष पठारे जी का, जिन्होंने अपने कीमती वक्त में से हमारे लिए कुछ समय निकाला और हमसे हमारे सवालों के जवाब दिए। धन्यवाद सर। नमस्ते।